म्हणजे तुझ्याच एक्झाम्पलमध्ये तू सगळ्यात पहिल्यांदा म्हणलंस की फ्रिज पहिल्यांदा दिला. हो. वॉशिंग मशीन पण हे बरोबर. बघितल्यावर मला आठवलं. फ्रिज दिला तर पहिल्या महिन्यात 30 दिवस फ्रिज नाही वापरला. 18 किलो कार्बन होतं वॉव! आणि महिन्याचं टार्गेटच एका भारतीय म्हणजे माझ्या या महिन्याचं टार्गेट इज 26 केजी. आय सो सी. एवढं करूनच यू डन दॅट. राइट. किंवा मग वॉशिंग मशीन वॉशिंग मशीन नाही. तर म्हणजे आहेच नाही आता तर वॉशिंग मशीनचं. तर एकदा वॉशिंग मशीन नाही वापरलं, हं. तर एकदा नाही वापरलं की 6 किलो कार्बन एमिशन्स एकदा नाही वापरल्याने कमी होतात. कॅल्क्युलेट करू इंटरेस्टिंग. शकशील हो, की हो. म्हणजे आय थिंक भरपूर कॉन्ट्रिब्यूट